भुरगी आता 75-90% मार्क हे तुमची यश येईल ना तुम्ही हे झाला का परत एकदा आणि 2 वर्षां तुमच्या सगळ्या भुरग्यांचं गुणवत्ता भुरग्यांचा आणि 2 वर्षां जी धावी असतात ना स्पेशली त्यांचा आणि 2 वर्षां परत एकदा सरकार बाबाची विजन हॉस्पिटल संधी मिळावा जा त्याला महादेव भूमिका सांस्कृतिक मंडळ या मंडळात धरून तुम्ही आज 6 गावातल्या सगळ्या घराघरापर्यंत पावसाचा प्रयत्न केला किंवा म्हणून एक बरो विचार एक बरो ॲटिट्यूड एक स्फुरण तुम्ही प्रत्येक चुलीपर्यंत वर्गाच्या कार्य केला त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना शाबासकी देऊ जातो ऑडिशन त्या टायमार होते सुदैवान संजय शेट्टी भेटची झाले आणि मागीर आनी काय उरलें ना दुसरा पर्याय उरलो ना तांकां आपले आपलो बिझनेस आपलो धंदो त्या बरोबर लोकांची सेवा जी उतरां दिल्ली लोकांक जी कितें तेजेर पयले जबाबदारी घालली त्या खातीर तांकां हे सभासदेक उतरां घालूंक जाय त्या निमतान तेंच्यांनी गेल्या 4 वर्सां जवळ ह्या 5 पंचायती मेळोन खुबशी अशी नेत्र चिकित्सा शिबिरां म्हणत फ्री आय ऑपरेशन्स फुकट चष्मा वाटप लोकांचे अशी असांनी कॅम्प्स केल्या आणि त्या प्रमाणे जो चवथो कार्यक्रम विजय हॉस्पिटला मार्फत ज्या हेतून गुणवंत विद्यार्थ्यांचो सत्कार केलो वयता तुमच्या बरोबर असता तुमचो समाज असता तुमचे सराउंडिंग असता सो जेन्ना तुम्ही व्हडले सक्सेसफुल जाता ह्या समाजाकडे तेन्ना तरी वळोवप जाय हेचे एकच सांगपाचें अशें आसा आमी प्रोग्राम करता आमी करीत रावतले पण खंयचो मनीस जेन्ना प्रोग्राम करता ताचे लिमिट्स असता सो अशें दिसता तेन्ना एक तेन्ना आनी एक